असे घरातल्या घरात कुरकुरीत बांगडे फ्राय केलास ना तर हॉटेलात बांगडो खाऊक जाऊची अजिबात गरज नाही. माशेवालनीकडसून सुटी करून आणलेले बांगडे स्वच्छ धुवून घेतले. त्याका लाल तिखट, मीठ, घरगुती मालवणी मसालो, हळद, आला लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीरची चटणी, आगूळ सगळा व्यवस्थित चोळून अर्धो तास मुरत ठेवलंय. बांगडो थोडो जाड असता त्याका आतपर्यंत मसालो लागलो नाही तर तो पचपचीत लागता, म्हणून अर्धो तास मुरत ठेवा. एका ताटलेत तांदळाचा पीठ, रवो, हळद, किंचितसा मीठ, लाल तिखट सगळा मिक्स करून घेतलंय. मुरत ठेवलेलो बांगडो पिठात चांगलो घोळवून घेतलंय. तव्यावर तेल चांगला गरम झाला तसं सोडून घेतलंय. तेल धुर यायचं गरम करू नको, घातल्या बांगडो करापतलो आणि तेल कमी गरम असला तर तो चिकाटतलो, म्हणून तेल बेतानच गरम करा. बांगडे परतून दोनही भाजून कुरकुरीत भाजून घेतलंय. मस्तपैकी कुरकुरीत असे बांगडे फ्राय तयारच. हे भाजलेले बांगडे सार भाताबरोबर, तांदळाच्या भाकरीबरोबर एकच नंबर लागतात. तुमका खेच्याबरोबर खाऊक आवडतात कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडलो तर लाईक करा आणि चॅनल